पावसाळा सुरू झाला आहे, हवामानात बदल होत आहे, त्यामुळे प्रत्येकजण आजारी पडतो. सर्दी, खोकला, व्हायरल फीवर यासारखे अनेक त्रासही आपल्याला सुरू होतात. त्यामुळे काय होते, लहान मुलांच्या शाळेचे खाडे होतात आणि मोठ्या माणसांनाही रजा मिळणे कठीण होते. परंतु साधे सोपे उपाय घरी करून आपण या सर्वांवर मात करू शकतो. कारण छोट्या छोट्या कारणासाठी सतत बाहेरच्या गोळ्या घेणेही चांगले नाही. म्हणून सोपे उपाय करून आपण या सर्व आजारांपासून मुक्त होऊ शकतो. उपाय सांगण्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हो बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला लागणार आहे स्वयंपाकघरातलं साहित्य. पहिलं आहे लवंग. आता लवंग ही सगळ्यांच्या घरात उपलब्ध असते. लवंगामुळे काय होते, आपल्या जो छातीत जमा झालेला कफ आहे तो बाहेर फेकला जातो आणि दम लागणे, श्वास घ्यायला त्रास होणे यासारख्या तक्रारीपासूनही आपल्याला त्वरित आराम मिळतो. म्हणून या उपायामध्ये आपण लवंगाचा वापर आवर्जून केलेला आहे. जास्त नाही, फक्त 1 किंवा 2 लवंग आपल्याला या उपायासाठी लागणार आहे. त्यानंतर पुढचा पदार्थ जो आहे तो आहे हळद. आता हळद ही प्रत्येकाच्या घरात आपल्या मसाल्याच्या डब्यामध्ये असतेच. हळद ही किती औषधी आहे हे आपल्याला फार पूर्वीच्या काळापासून माहिती आहे. हळदीमध्ये अँटीबॅक्टेरियल तसेच अँटीव्हायरल गुणधर्म असतात. सर्दी खोकल्याशी प्रभावीपणे लढण्यासाठी हळद ही खूप गुणकारी आहे. हळदीमुळे आपल्याला जो पिवळसर कफ तयार होतो तो बाहेर निघून जातो. त्यानंतर पुढचा पदार्थ आहे मध. मध हा खूप महत्त्वाचा पदार्थ आपण यामध्ये वापरणार आहोत. मधामुळे आपला जो खोकला आहे तो तात्काळ बरा होतो. जरी तुम्हाला सर्दी खोकला झाला नसेल तरी पावसाळ्याच्या दिवसात तुम्ही 2 चमचे मध आवर्जून सेवन करावा, एकदा सकाळी आणि एकदा संध्याकाळी. अँटीमायक्रोबियल गुणधर्म मधामध्ये आढळतात. तसेच जे रोगाचा संसर्ग करणारे जीवाणू असतात त्यांचा खात्मा करण्यासाठी मधाचा वापर केला जातो. त्यानंतर आपण ज्या लवंगा घेतलेल्या आहेत त्यापैकी 1 लवंग जे आहे ते आपल्याला खलबत्त्यामध्ये बारीक कुटून घ्यायचे आहे. 1 किंवा 2 लवंग तुम्ही वापरू शकता. जर तुम्हाला एका वेळचे मिश्रण बनवायचे असेल तर तुम्ही एकाच लवंगाचा वापर करा आणि दिवसभराचे जर चाटण तयार करून ठेवायचे असेल तर तुम्ही 2 किंवा 3 लवंगा वापरू शकता. त्यानंतर आपल्याला ही लवंग बारीक करून घ्यायची आहे आणि ती मध आणि हळद यांच्या मिश्रणामध्ये टाकायची आहे. हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. आता हळद, मध आणि लवंग हे मुळातच पित्तनाशक असल्यामुळे आपल्या शरीरामध्ये जो कफ तयार झालेला आहे तो या मिश्रणाच्या सेवनाने आपल्या विष्ठेद्वारे बाहेर फेकला जाईल. किंवा आपण सकाळी जेव्हा ब्रश करतो त्यावेळेस जर आपण गरम पाण्याने तोंड धुतले आपले ब्रश केल्यानंतर तर त्यावेळेलाही आपल्या शरीरातला कफ हा पूर्णपणे बाहेर फेकला जाईल. जर तुम्हाला जास्त कफ असेल तर तुम्ही दिवसातून 2 वेळा या मिश्रणाचे सेवन करू शकता. आणि जर नॉर्मल फक्त सर्दी आणि कफ व्हायला सुरुवात झाली असेल तर दिवसातून 1 वेळा हे मिश्रण घ्या. तसेच मीठ आणि गरम पाणी यांच्या 2 ते 3 वेळा गुळण्या करा, तुम्हाला त्वरित आराम मिळेल. तसेच मिठाच्या पाण्याच्या दिवसातून 2 ते 3 वेळा गुळण्या करा आणि सकाळी एकदा संध्याकाळी एकदा कोमट पाण्याचा 1 ग्लास घ्या, त्वरित आराम मिळणार. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.